नमस्कार, मायाज होम रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे। आज मी बनवणार आहे करडीच्या भाजीतलं मटण हिरव्या मिरचीचं। तर प्रथम आपण हे 250 ग्रॅम मटण आहे आणि हे मी धुवून घेतलेलं आहे। आणि ही करडीची भाजी आहे, ही पण मी धुवून घेतलेली आहे। करडीची भाजी ह्या प्रकारची असते, ही कधी कधी मिळत नाही, ही सहसा कधीतरी बाजारात मिळते, पण त्यावेळेस ही घ्यायची, ही खूप छान लागते मटणामध्ये। तर आता मी प्रथम कुकर घेणार आहे, गॅस पेटवलेला आहे। कुकरमध्ये हे मी मटण टाकणार आहे। मटणामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद टाकणार आहे। आणि हे आता याच्यातलं मटणामधलं पहिलं पाणी, आता मटणाला पाणी सुटतं, तर ते पहिलं पाणी मी आटायला ठेवणार आहे। हे पहिलं पाणी असं आटू द्यायचं, हे दमा असं आपण हलवायचं आणि हे असं झाकण ठेवून मी हे मटण मीडियम फ्लेमवरती ठेवलेलं आहे। त्याला थोडं पाणी सुटलेलं आहे, तर ते आटू द्यायचं, तोपर्यंत आपण झाकण ठेवायचं आणि तोपर्यंत आपण ही करडीची भाजी कापून घ्यायची। करडीची भाजी मी कापत आहे, जास्त मोठ्या प्रमाणात नाही कापायची, अशी बारीक कापायची। ही सर्व भाजी अशी आपण कापून घेऊ आणि त्यामध्ये आता ते मटणामध्ये टाकायचे आहे। आता आपण भाजी कापून घेतलेली आहे, बघा ही कापून ठेवलेली आहे। आता कुकरमध्ये आपण बघू, कुकरमधल्या मटणाचं पाणी आटलेलं आहे, ते पहिलं पाणी सुटलेलं आहे, आपण पाणी टाकलेलं नाही, मटणाला सुटलेलं पाणी आहे, त्याच्यात ते आटलेलं आहे। आता ही भाजी त्याच्यात टाकायची। आपण ही सर्व भाजी टाकून घेऊ आणि हे टाकल्यानंतर एकदा सर्व ते हलवायचं, मिक्स करून घ्यायचं आणि परत हे दमावर ठेवायचं, मीडियम फ्लेमवर ठेवायचं आणि हे दमावर ठेवायचं 5 मिनिटं। आता आपण भाजी बघूया। हे बघा, भाजी अशा रीतीने मऊ झालेली आहे। आता मटण शिजण्यासाठी आपण त्याच्यात 1 ग्लास पाणी टाकू, पण हे 1 ग्लास पाणी कमी पडते, म्हणून अजून अर्धा ग्लास पाणी टाकू, म्हणजे एकूण 1.5 ग्लास पाणी आपण टाकलेलं आहे। आणि ते आता शिजायला ठेवायचे। आता कुकरला 5-6 शिट्ट्या होऊ देऊ आणि तोपर्यंत आपण भाजीचा मसाला काढून घेऊया। आता आपण मसाला घेतलेला आहे, 1 चमचा जिरे, 2-3 विलायची, दालचिनीचे 2-3 तुकडे, थोडे शहाजिरे, 20-25 लसणाच्या पाकळ्या। हे पाकळ्या छोट्या आहेत म्हणून 20-25 लागलेले आहेत, पण जर मोठा लसूण असला तर 10-15 घेतले तरी चालेल। 1 तुकडा अद्रक घेतलेत आणि ह्या 20-25 मिरच्या घेतल्या आहेत। आपण तिखट आवडीनुसार घ्यायचं, आपल्याला कमी तिखट लागत असेल तर थोडी मिरची घ्यायची आणि जास्त तिखट लागत असेल तर आपल्या इच्छेप्रमाणे मिरच्या घ्या। आता आपण हे मिक्सरमध्ये टाकू आणि बारीक करून घेऊ। थोडं पाणी टाकायचं, अगदी थोडंसं, आणि हे आता आपण बारीक करून घ्यायचं। आता हे बारीक झालेलं वाटण आपण ताटामध्ये काढून घेऊ। हे बघा, ह्या पद्धतीने बारीक झालेलं आहे, हे सगळं असं काढून घ्यायचं। आणि इकडे कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत। आता आपण गॅस बंद करून ठेवायचा, कुकर थंड होईपर्यंत थांबायचं। आता आपण कुकर उघडून बघू, मटण शिजले का। हे बघा, असं शिजलेलं आहे, पाणी असं आटलेलं आहे अशा रीतीने। आता मटण शिजले का नाही, आता हे असं हाताने बघायचं। हे बघा, तुकडा पडलेला आहे, मटण शिजलेले आहे। आता आपण गॅसवर फ्राय पॅन ठेवू, गरम व्हायला ठेवू। इकडे आपण दुसऱ्या गॅसवर एक तवा ठेवू आणि
त्याच्यावर 2 चमचे ज्वारीचं पीठ घेऊ आणि हे थोडंसं भाजून घेऊ. जास्त काळं करायचं नाहीये. हे थोडंसं त्या भाजीला लावायचं म्हणजे भाजी अशी घट्ट होते. तर हे इकडं हे तापूपर्यंत आपण इकडं तेल टाकून घेऊ. मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम व्हायला ठेवू आपण. हे पण गरम होतंय आणि फ्लेम थोडी जोरात करू कारण तेल गरम व्हायचंय. इकडे पण आपण तवा ठेवलेला आहे आणि गरम व्हायला ठेवलेला आहे. आणि हे पीठ आहे ना, हे आपण भाजून घ्यायचंय थोडंसं. हे पण आपण इकडे टाकलेलं आहे. अशा रीतीने ते इकडे भाजलेले. इकडे तेल गरम होतं, इकडे पीठ गरम होते. तेल तापलेलं आहे. हे बघा तेल तापलेलं आहे. आता आपण हे वाटण त्याच्यामध्ये टाकू. फ्लेम मीडियम याच्यावर ठेवू आणि हे बघा हे असं भाजून घेऊ. मिरची लसूण आपण जे वाटलेलं आहे ना, ते सर्व असं भाजून घ्यायचं. छान भाजायचं खरपूस म्हणजे चव येते. फ्लेम मीडियम वर ठेवायचा आणि आता हे भाजत आहे. इकडे तोपर्यंत पीठ पण हे बघा झालेलं आहे. पीठ पण असं झालेलं आहे लालसर. हे पण काढून घ्यायचं. एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. अशा रीतीने हे पाणी टाकून घ्यायचं आणि असं पातळ करायचं. इकडे हे मिरची भाजत आहे. मसाला आपण केलेला हा भाजत आहे. हे बघा आता हा मसाला भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे मटण आणि भाजी टाकायची. असं टाकल्यानंतर त्याच्यात हे पीठ आपण ज्वारीच्या पिठाचं हे पातळ हे केलेलं आहे हे पण त्याच्यात टाकून द्यायचं. आणि ह्या पिठामुळे ती भाजी अशी सुट्टी दिसत नाहीये. त्या रस्सा जो होतो तयार होतो तो जरा असा घट्टसर होतो आणि तो एकजीव झाल्यासारखं वाटतं. त्याच्यासाठी हे पीठ टाकायचं. आता हे असं आपण उकळू द्यायचं. त्याच्यात मीठ आहे का नाही आपण बघायचं. मीठ बरोबर आहे. जर कमी असलं तर त्याच्यात थोडंसं टाकायचं आणि आता हे उकळायला ठेवायचं. 1-2 उकळी दमावर येऊ द्यायचे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा. आता आपण हे उकळायला ठेवलेलं आहे. हे बघा आता हे शिजत आहे. अशा रीतीने आपल्याला किती घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे ते आपल्या आवडीनुसार ठेवायचं आणि आपल्या आवडीनुसार मीठ आणि तिखट टाकायचं. आता मला जास्त तिखट लागतं म्हणून मी मिरच्या जास्त घेतलेल्या. तुम्हाला जर कमी लागत असेल तर कमी मिरच्या टाका. आता ह्याप्रमाणे ही भाजी मटणाची तयार झालेली आहे. आता भाजी तयार आहे. आपण गॅस बंद करूया आणि एका बोलमध्ये ती काढून घेऊ. ही बघा ही अशी भाजी झालेली आहे. आता ही आपण ह्या बोलमध्ये काढून घेऊ. तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर अजूनही आपण आणखी घट्ट करू शकता. मी थोडी पातळ ठेवलेली आहे पण अशा रीतीने ही भाजी झालेली आहे. हे बघा अशी भाजी आहे. अशा रीतीने मटणाची हिरव्या मिरचीची करडीतली भाजी, करडीची भाजी खूप छान टेस्टी लागते. आपण पण करून बघा आणि चव घ्या. असंच खात राहा, आनंदी राहा, वेगळे वेगळे प्रकार करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. गुड बाय.